हाय फ्रेंड्स, स्वागत आहे आजच्या मिनी व्लॉगमध्ये. तर आज मी हरियाणी लुक केलं होतं, म्हणजे माझ्याकडे जास्त सामान होतं. मी हरियाणी लुक केलं होतं, मी ते तुम्हाला दाखवेल. पण असंच पूर्ण लुक दिसण्यासाठी एक मिनिट बघू शकता मी म्हणजे कशी तयार झाली ते कशी नाही दिसायचं नाही म्हणून मी कपाट्यातून केलं होतं, जे की तुम्हाला दिसतं असेल. आणि माझ्याकडे मेकअपचं सामान थोडंच होतं म्हणून मी काही थोडंच थोडंच वापरलं होतं, कंबरपट्टा, लिपस्टिक. आणि तोपर्यंत माझी मम्मी आली न तिनं मला सांगितलं तर की मला ते टिकटॉकने आलेलं. तर माझ्या एका व्हिडिओला गाणं होतं ना ना मेरी हो बन गई, तिला खूपच कमी लाईक आले. ते लवकर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघू शकता माझ्या मला पिना आणलेल्या होत्या, सोबतच हे गजरा आणला होता. मला तर खूप खुश झालं, कारण तसंच मला मेकअपसाठी पिना नव्हत्या. तर बाय बाय, भेटूया नेक्स्ट. तोपर्यंत बाय.